आपल्या वीरवाडी नंबर 2 येथील आपल्या शाळेला मदत करणारे एक सामाजिक कार्यकर्ते नवनाथ भाऊ सुतार यांचा आज वाढदिवस आहे। नवनाथ भाऊ सुतार आपल्या शाळेला कायम मदत करत असतात। शाळेच्या कुठल्या अडचणी समस्या म्हटलं की आपण फोन केला की पहिल्या आपल्या विनंतीला मान देऊन पहिल्यांदा आपल्या शाळेत येणार, शाळेच्या अडचणी विचारणार, शाळेच्या गरजा काय आहेत ते विचारणार आणि ते विचारून त्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणारा धडाडीचा कार्यकर्ता म्हणजे आपला सामाजिक कार्यकर्ता या शाळेचा माजी विद्यार्थी नवनाथ भाऊ सुतार। नवनाथ भाऊ सुतार आपल्या कार्यातून संपूर्ण तालुक्याला त्यांचा परिचय होत आहे। वृक्षारोपण असेल, गोरगरिबांना मदत करणे असतील किंवा समाजासाठी उपयोगी पडणारी सगळी पाणी पुरवठ्यासारखी कामे असतील, अंध अपंग गरीब यांना केलेली मदत, आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांना केलेली मदत, या कामातून नवनाथ भाऊ सुतारची तालुक्यामध्ये चांगली ओळख झालेली आहे। आणि आपल्याला एक अभिमान आहे की वीरवाडी नंबर 2 चा एक धडाडीचा कार्यकर्ता आज समाजाच्या उपयोगी पडणारा कार्यकर्ता झालेला आहे। नवनाथ भाऊ सुतार यांना त्यांच्या 26व्या वाढदिवसानिमित्त ग्रामस्थ मंडळ, शाळा व्यवस्थापन समिती आणि सर्व विद्यार्थी मित्र आणि आम्ही शाळेचे शिक्षक, अंगणवाडी ताई या सर्वांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो। आणि नवनाथ भाऊचा भरपूर आयुष्य मिळून त्यांचं संपूर्ण आयुष्य समाजाच्या घटकासाठी, विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी, गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी आणि राज्यासाठी उपयोगी पडू अशा हृदयापासून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि परमेश्वर चरणी त्यांना उदंड असं आयुष्य प्रार्थना करतो आणि अशा नवनाथ भाऊ सुतारचं आयुष्य भरभराटीचं जावं आणि त्यांच्या हातून समाजाची सेवा हो अशी मी परमेश्वर चरणी विनंती करतो आणि नवनाथ भाऊला शाळेच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि त्यांचा खेळता आणि शाल घालून सत्कार करतो। आता या